Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. पहिलाच पावसाळा सुरू झालाय. एरवी शांत असणारा समुद्र हा पावसाळ्यात मात्र खवळतो. पहिल्याच पावसाळ्यात समुद्राच्या लाटा उसळण्याचं चित्र आपल्याला केळूस कालीबंदर इथे पाहायला मिळतंय. 1 जून पासून समुद्रात मच्छीमारीसाठी जाणाऱ्या नौकांना मच्छीमारीसाठी न जाण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आले होते. शासनाच्या या आदेशाचं पालन केळूस कालीबंदर येथील मच्छीमारांकडून करण्यात येते. आपण पाहू शकतो कोकणशाहीच्या स्क्रीनवर केळूस कालीबंदर येथील समुद्रात आपल्याला लाटा उसळताना दिसतायत. केळूस कालीबंदर येथील समुद्राची एक्सक्लुझिव्ह दृश्ये आपण आपल्या कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो. कोकणशाही कालीबंदर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.